हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मराठी प्रोग्रामर.in. तर या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे इफ स्टेटमेंट. तर इफ स्टेटमेंट काय आहे, तर आपण ज्यावेळेस एखादा प्रोग्राम लिहित असतो कोणत्याही प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये, तर त्यावेळेस आपल्याला तिथं कंट्रोल स्टेटमेंट्स दिलेले असतात. तर कंट्रोल स्टेटमेंट म्हणजे काय, तर आपला जो काही नॉर्मल फ्लो आहे प्रोग्रामचा, त्या नॉर्मल फ्लोच्या प्रोग्राममध्ये आपण काहीतरी चेंजेस करून आपल्याला ज्या पद्धतीनं आउटपुट पाहिजे किंवा जो पर्टिक्युलर ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आणि जो रिझल्ट आपल्याला पाहिजे तो आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. त्यासाठी आपण काय करतो, कंट्रोल स्टेटमेंट्स वापरतो. तर कंट्रोल स्टेटमेंट दोन प्रकारचे असतात, एक असतं ब्रँचिंग आणि दुसरं असतं लूपिंग. तर ब्रँचिंगमध्ये आपल्याला इफ एल्स लॅडर किंवा नेस्टेड इफचा आपण यूज करतो आणि लूपिंगमध्ये फॉर लूप, व्हाईल लूप, डू व्हाईल लूप हे कन्सिडर करतो. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला एक पर्टिक्युलर कंडिशन चेक केल्यानंतर जर कंडिशन ट्रू झाली तर एक ब्लॉक एक्झिक्यूट करायचा असेल आणि कंडिशन जर फॉल्स झाली तर दुसरा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा असेल तर त्यामध्ये आपण काय करतो, ब्रँचिंग यूज करतो. आणि लूपिंग कधी यूज करतो, तर आपल्याला रिपीटेडली स्टेटमेंट जर एक्झिक्यूट करायचे असतील, एक सिमिलर स्टेटमेंट जे आहे ते रिपीटेडली नंबर ऑफ टाइम जर एक्झिक्यूट करायचे असतील तर आपण काय करतो, तर लूपिंगचा कन्सेप्ट यूज करतो. तो आपण डिटेलमध्ये पुढं त्या लेक्चरमध्ये पाहणार आहे. तर या लेक्चरमध्ये पाहणार आहे की आपण इफ स्टेटमेंट, आता इफ स्टेटमेंट आपण कधी यूज करतो, जर एखादी कंडिशन आपण चेक केली, जसं की आपण ऑपरेटरच्या कन्सेप्टमध्ये पण पाहिलं होतं आणि एक्सप्रेशनमध्ये पण पाहिलं होतं की एखादी पर्टिक्युलर कंडिशन आपण चेक करतो आणि जर आपल्याला त्यानं एक पर्टिक्युलर रिझल्ट आहे, तो रिझल्ट दिला की त्याच्यावर आपण डिसाईड करतो की कोणता ब्लॉक आपल्याला एक्झिक्यूट करायचा आहे. जर ट्रू रिटर्न केलं तर इफचा ब्लॉक एक्झिक्यूट केला जातो आणि जर फॉल्स रिटर्न केलं तर आपल्याला जो एल्सचा ब्लॉक आहे तो एक्झिक्यूट केला जातो. पण काही सिच्युएशनमध्ये ज्यावेळेस आपल्याला एक पर्टिक्युलर एकच कंडिशन चेक करायची आणि जर ट्रू झालं तरच आपल्याला काहीतरी एक्झिक्यूट करायचं आहे, अन्यथा काही एक्झिक्यूट करायचं नाही. म्हणजे रेस्ट ऑफ कोड आहे तो आपल्याला नॉर्मली एक्झिक्यूट तर होणारच आहे, पण जर कंडिशन ट्रू झाली तरच आपल्याला काहीतरी एक्झिक्यूट करायचं असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, इफ स्टेटमेंटचा वापर करतो. मग त्याच्यामध्ये आपण एक कंडिशन पास करतो इफला आणि त्याच्यानुसार काय करतो की जर त्यानं रिझल्ट जो आहे आपल्याला ट्रू रिटर्न केला तर आपण तो इफचा ब्लॉक एक्झिक्यूट करतो, अन्यथा तो स्किप करून आपण नेक्स्ट जे आपला रेस्ट ऑफ कोड आहे तो काय करतो, आपण एक्झिक्यूट करतो. मग जर आपल्याला इफ स्टेटमेंट जर इम्प्लिमेंट करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला इफ हा कीवर्ड आहे त्याचा आपल्याला वापर करावा लागतो आपल्या प्रोग्राममध्ये, जेणेकरून आपण जो काय कोड लिहिणार आहे तो कोड आपण इझिली राईट करू शकतो आणि एक पर्टिक्युलर कंडिशन चेक करू शकतो. तर याचा फ्लोचार्ट जर बघितला इफ स्टेटमेंटचा, तर कशा पद्धतीने पहिल्यांदा स्टार्ट, त्याच्यानंतर आपण एक पर्टिक्युलर कंडिशन चेक करतो. जर कंडिशन ट्रू झाली तर आपला इफची जी काय बॉडी असेल ज्याच्यामध्ये आपण काय पर्टिक्युलर कोड लिहिलेला असेल जो युजरला डिस्प्ले करायचा आहे तो आपण त्याच्यामध्ये लिहितो. अन्यथा आपलं रेस्ट ऑफ कोड जो आहे तो इफ स्टेटमेंट संपल्यानंतरचा तो रिमेनिंग कोड काय केला जाईल, आपल्या प्रोग्रामातला आहे असा एक्झिक्यूट केला जाईल. जर कंडिशन ट्रू झाली तर, फॉल्स झाली तर आपल्या इफची जी काही बॉडी आहे ती कम्प्लिटली स्किप केली जाईल. म्हणजे जेवढी काय स्टेटमेंट आपण लिहिली होती त्याच्यामध्ये ते सगळे स्टेटमेंट काय केले जातील, स्किप केले जातील आणि आपलं रिमेनिंग जो कोड आहे तो कोड काय केला जाईल, एक्झिक्यूट केला जाईल. आणि जर कंडिशन ट्रू झाली तर इफचा ब्लॉक म्हणजे ज्याच्यामध्ये आपण कोड लिहिला आहे तो प्लस आपला रिमेनिंग कोड जो आहे तो पण काय केला जाईल, एक्झिक्यूट केलं जाईल. तर याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन बघूया आपण कशा पद्धतीने यूज करू शकतो. सपोज मला काय करायचं आहे, एखादा पर्टिक्युलर नंबर आहे, तो नंबर पॉझिटिव्ह नंबर आहे का चेक करायचा आहे. मग त्यासाठी काय करतो, इंटीजर एक नंबर घेतो, इंटीजर नम इक्वल टू 10. हा जो नंबर आहे तो पॉझिटिव्ह नंबर आहे का नाही मला चेक करायचा आहे. मग त्यासाठी मी काय करणार, इफचा जर वापर करत असेल तर आपण याच्यामध्ये काय म्हणणार की इफ नम इज ग्रेटर दॅन 0. जर हा नंबर ग्रेटर दॅन 0 असेल तर तो काय असणार आहे, पॉझिटिव्ह नंबर असणार आहे. मग आपण याच्यामध्ये काय प्रिंट करू शकतो की नम इज पॉझिटिव्ह नंबर. नम इज पॉझिटिव्ह नंबर. पॉझिटिव्ह नंबर म्हणजे काय, ग्रेटर दॅन 0 असेल तर, लेस दॅन 0 असेल तर तो काय असतो, निगेटिव्ह नंबर असतो. म्हणजे मायनस असेल तर निगेटिव्ह, ग्रेटर असेल तर म्हणजे प्लसमध्ये असेल तर तो पॉझिटिव्ह नंबर कन्सिडर केला जातो. मग आपण मेसेज काय प्रिंट करणार, नम इज पॉझिटिव्ह नंबर. आणि जर असं नसेल तर तो काय असणार, निगेटिव्ह नंबर असणार आहे. पण आपण फक्त काय करतो, एक पर्टिक्युलर कंडिशनच चेक करतो आहे. जर असं झालं तर ठीक आहे, तर तो अशा पद्धतीनं कंडिशन चेक करून आपण जर तो निगेटिव्ह नंबर आहे का पॉझिटिव्ह नंबर आपण चेक करतो. जर तो पॉझिटिव्ह नंबर असेल तर आपण डायरेक्टली काय करणार, नम इज ग्रेटर दॅन 0 असेल तर तो पॉझिटिव्ह नंबर असणार आहे. याला कंपाईल करूया, एक्झिक्यूट करूया. काय म्हणते, नम इज पॉझिटिव्ह नंबर, कारण नम किती दिला आहे आपण, 10 दिला आहे. याच्या ठिकाणी काय करूया, मायनस देऊया, -10. याला सेव्ह करा, कंपाईल करा आणि एक्झिक्यूट करा.
तर आपल्याला रिझल्टमध्ये काहीच दिसत नाही. म्हणजे काय, आपण एक पर्टिक्युलर कंडिशन चेक केली, जर तो पॉझिटिव्ह नंबर असेल तरच काय तर डिस्प्ले करायचं, अन्यथा काही डिस्प्ले करायचं नाही. मग याच्या ठिकाणी काय करतो, नम हा जो आहे तो मी काय करतो की इवन आहे का ऑड आहे चेक करतो. काय करतो, नम आहे तो इवन आहे का ऑड आहे ते चेक करतो. मग त्यासाठी आपण कसं करतो, नम मॉड 2 इक्वल टू 0 असं आलं तर आपण काय म्हणणार, नम इज इवन नंबर, नसेल तर तो काय असणार आहे, ऑड नंबर असणार आहे. पण मला काय करायचं आहे की दिलेला जो नंबर आहे आपण काय करतोय तो इवन आहे का ऑड आहे चेक करायचं. पण आपण काय म्हणतो की नाही, फक्त मला इवन आहे का बघायचं आहे, नसेल तर मला काही डिस्प्ले करायचं नाही. आणि त्याच्यानंतर आपला जो काय कोड आहे तो रेस्ट ऑफ कोड काय केला जाईल, इथं एक्झिक्यूट केला जाईल. रेस्ट ऑफ कोड, याच्यानंतर एंड देतो म्हणजे आपल्याला नवीन लाईनला आउटपुट दिसेल. सेव्ह करूया, याला कंपाईल करा आणि एक्झिक्यूट करा. इथं आपण बघू शकतो नम इज इवन नंबर आणि रेस्ट ऑफ कोड जो आहे तो रेस्ट ऑफ कोड तुमचा प्रिंट होईल. ह्याच्याच ठिकाणी जर आपण काय केलं, ह्याच्या ठिकाणी 10च्या ठिकाणी 9 दिलं आणि ह्याला सेव्ह केलं, कंपाईल केलं आणि एक्झिक्यूट केलं, तर आपण रेस्ट ऑफ कोड जो आहे तो फक्त आपल्या प्रिंट झालेला बघायला भेटतोय. आपला इफचा जो ब्लॉक आहे तो इफचा ब्लॉक काय केला, स्किप केला, कारण 9 जो आहे तो इवन नंबर नाही तर तो कसला नंबर आहे, ऑड नंबर आहे. म्हणजे आपल्याला एकच कंडिशन चेक करायची असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, इफ स्टेटमेंट यूज करतो. त्यासाठी कीवर्ड आहे इफ आणि त्याच्यानंतर त्याचे कंडिशन त्याच्यामध्ये पास करतो आणि जे कंडिशन असेल त्याच्यानुसार जो रिझल्ट आपल्याला भेटला आहे त्याच्यावरून आपण काय करतो की इफचा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा की नाही करायचा ते आपण काय करू शकतो, डिसाईड करू शकतो. जर कंडिशन ट्रू हो किंवा फॉल्स हो, आपला रेस्ट ऑफ कोड आहे तो एक्झिक्यूट होतोच आहे. पण जर त्यानं ट्रू रिटर्न केलं तर आपला इफचा ब्लॉक एक्झिक्यूट होतो आहे, अन्यथा काय केला जातो आहे, इफचा ब्लॉक जो आहे तो स्किप केला जातो आहे, जसं की आपण फ्लोचार्टमध्ये पाहतोय त्याप्रमाणे. तर या व्हिडिओपुरतं एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे इफ एल्स स्टेटमेंट. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.